आज शीतकालीन सत्र के सातवें दिन निधि वितरण के मामले में विपक्ष द्वारा बड़ी मात्रा में नाराजगी जताई जा रही है। इसी श्रृंखला में विधायक जितेंद्र आव्वार ने असंतोष जताते हुए बताया कि हमारे नेताओं को निधि मिलती है लेकिन हम उससे वंचित हैं, जिससे हमारे निर्वाचन क्षेत्र के विकास में बाधा आ रही है। आणि वरिष्ठ नेत्यांना 50-50 कोटी रुपये मिळणार असतील घरात नाही मतदारसंघात, तर त्या वरिष्ठ नेत्यांनी नाकारायला पाहिजे की आम्हाला सगळ्यांना विभागून द्या, जो काय द्यायचा आहे तो सगळ्यांना द्या, तुम्हाला गपचूप निधी मिळणार असेल तर आमचं दुर्दैव आहे, मग लढाया लढायच्या कशासाठी, एकत्रपणा दाखवायचा कशासाठी, तुम्हाला जर तुमचा स्वार्थ साधायचा असेल तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे, आपण कधीच एक येऊ शकत नाही। स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही चूप बसून निधी बाजूला काढणार असाल ते बरोबर नाही आणि मी याचा तीव्र शब्दात निषेध करतो। नेता कोणी असो पण एक ठरलं, भूमिका ठरली की जोपर्यंत माझ्या सगळ्या आमदारांना निधी मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मलाही निधी घेऊन देऊ नका, हे संशय येतो आमच्या मनात आणि हे दुर्दैवी आहे, मोठ्या लोकांना हे समजू नये याचं मला दुःख वाटतं। ते म्हणाही म्हणायचं की पण जर असा निधी घेतला असेल त्यांना आणि असा निधी दिला असेल त्यांना तर हे चुकीचं आहे, त्यांनी तो निधी नाकारायला हवा होता। एकीकडे आम्ही त्यांच्याशी लढाया लढतोय, आम्ही त्यांना अडचणीत आणतोय, त्यामुळे त्यांना आम्ही नकोसे असतो, त्यामुळे आमचा निधी दाबून ठेवतायत, मतदारसंघाचा विकास निधी दाबून ठेवतायत की मतदारसंघात अडचणी येतील, मतदारसंघात वगैरे आम्ही अडचणीत येणार नाही, पण आमचे नेते त्यांच्याकडनं निधी घेतात आणि बाजूच्या उभ्या असलेल्या माणसाला एकही रुपये मिळत नाही त्याला वाईट नाही वाटणार? आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा निधी वाटपाचा प्रश्न उभा राहिला तेव्हा मला आठवतं की एक वेळेस काँग्रेसनी त्या आघाडी सरकारने जेव्हा 5 कोटी रुपये आमदारांना दिले होते, शिवसेनेने खूप गदारोळ केल्यानंतर शिवसेना बीजेपीने 3-3 कोटी रुपये त्यांना पण दिले, पण आमचे नेते माझं पोळ भरले जाऊ दे तो उपाशी मरतो ना मरू दे असं जर म्हणणार असाल तर मी या नेत्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो।